काय रे आणला बांगडे आणलं. आपले 50च्या मासे ना उगाच बसाच नको कोणी कधी पैसे मागले तरी तो देणार उरल्याचे 200-150 समोसा गरम गरम लोकांची कटली आपल्याला दिसाचे 10चे मासे घेत. पेढी कशी आहे? आता हे 650 रुपयाचे पेढी हे राखून केले. शंभर हे 650 रुपये कैसे काढवते सांग मला. गरम गरम घ्या. जर लावूया जिल्हा गरम गरम घ्या. काय कुठल्या? हे राखून कशाचे कुठले नदीतले कशा कुठले हा मावशी 100 रापणीच येते दर रेसाचे 300, प्राशनाचे बांगडे 350. मागले तर दिले काय नाही मोठ्या पाण्या आणि 100 दे. तू Thank you.